अथ श्री साईसच्चरित अध्यातिसा श्री गणेशाय नमः श्री श्रीसरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः कुलदेवतायै नमः श्रीसीतारामचन्द्राभ्यां नमः श्री सद्गुरु साईनाथाय नमः ॐ नमो जी साई सदया भक्तवत्सला करुणालया दर्शने वारिसि नेसी विलया आपदा आरम्भे वसति निर्गुणी तो तु भावाचिया गुणी ओनिलासि सगुणी सन्त चूडामणि साईनाथा कार्य सन्ता सर्वदा अपरिहार्य तूतर सन्तवृन्दा आचार्य तुजसी आहे। जीहि धरिले तव चरणद्वय पावले सकल किल्मिशलय, जाहला पूर्वसंस्कारोदय निष्कंटक आठवूनिया आपुले चरण येती महातीर्थी चे ब्राह्मण करिति पुरश्चरण, पोथिपुराण वाचिति संस्कारहीन अल्पशक्ति काय आमी जाणू भक्ति टाकिले जरी आमा समस्ति साइन देती अंतर जयावरी ते करिती। अचिंत्य महाशक्ति पावती आत्मानात्मविवेकसम्पत्ति सवेचि प्राप्ति ज्ञाना साईमुखवचनलालसे भक्तजन हो निपि पिसे शब्द शब्दांचे जोडू निठसे पाहत भरवसे प्रतीति भक्तांचा मनोरथ जाने संपूर्ण साइनाथ पुरविताही तोच समर्थ तेण कृतार्थ तद्भक्त, धाव पावगा ठेवितो तुझिया चरणी माथा विसरोनिया अपराधा समस्ता निवारी चिन्ता दासाची। ऐसा गांजिता भक्त स्मरे जो तयाचिया उद्विग्न चित्ता उद्विग्नचित्ता दाता तो एक ऐसे साई दया सागर कृपा करिते झाले मजवर तेणेच च झाला हा सादर ग्रन्थमङ्गलकारक काय अधिकार कोण हे कार्य घेता शिरावर जाचा तोच निरविता असल्यावर, काय साभार मजवरता असता मद्वाचा प्रकाशक साई समर्थ ज्ञानदीपक विध्वंसक साशंक असावे, त्या प्रभुचा भरवसा तेणेन वाटला श्रम अणुमात्रसा पुरला माधे मनीं च दिवसा कृपाप्रसादः त्याच की माझा पूर्व मार्वपुण्यायी ठेवा, गोड करुणी घेतली देवा धन्य दैवाचा ते मी गताध्यायी जाहले श्रवण नाना परीचे दृष्टांत देऊन कैसे भक्तास बोध प्रदान साई दया घन करीत ते आता प्रकृताध्यायी ही एक सप्तृंगी देव देवी से उपासक तय से ही गोड़कथानक आनंददायक देव देवदेवी निज भक्ता प्रति कैसे निरवि संता हाथी तरी एक चमत्कृति चित्ती अवलोका महाराजांचा कथा बहुत एकाहनि एक अद्भुत हि कथा श्रवणोचित सावचित्त परिसावी कथा नवे हे अमृतपान येणे पावान समाधान करो येल साइन्ते महिमान व्यापकपण हि तैसेच चिकित्सकाणि तर्कवादी न लागावे यांच्या नादी येथे नाही वादावादी प्रेम निरवधी पाहिजे ज्ञानी असून भावा भाविक श्रद्धाशील विश्वासुक किंवा संता घरीचा इतराया माईक काहण्या हा सायलीला कल्पतरू निर्विकल्पफलपुष्पधरु असेलभक्त भाग्याच तोचि उतारु येतळी ऐकाहो कथा परमपावनि परमार्थिया मोक्षदानि सकलसाधना पोटीमुखरी कृतकल्याणी सकलिका सहजे जडजीवोद्धारण तेः साईकथामृतपान प्रापञ्चिकाते समाधान मोक्ष साधन मुमुक्षुवा करिता एककल्पना एथ पावे आणिककल्पनातीत मनो न हे माडो नि विनीत श्रोतया एक एक कथा कथिता लीला रसा वाीलारसास्वादता कोल समाधान भवदवार्ता साई समर्थता जिल्हा नाशिक ग्रामवणी काकाजी वैद्य नामक कोणी असती तेथे वास्तव्यकरुणी उपाध्येते स्थानी देवीचे च देवी देवीचे नाम सप्तश्रुङ्गी उपाध्ये अस्थिर अंतरंगी, अनेक दुर्धर आपत्तिप्रसङ्गी येता गाञ्जले ये फेरा मन हे भोवे जैसा भोवरा ही धावे सैरावैरा लाधेना, तेणे काकाजी अति दुखित। जाऊन देवळा आते, देवी पाशी करुणा भाकीत चिंता विरहित व्हावया मनोभावे केला धाव देवी ही तुष्टली पाहुनी भाव तेच रात्री दृष्टांत भाव श्रोती परिसावा नवलावा देवी सप्तशृंगी आई काकाजीच्या स्वप्नी येई म्हणे तू बाबांपाशी जाई मन होईल सुस्थिर हे बाबा कोठील कवण करील देवी स्पष्टीकरण म्हणून काकाजई उत्कंठित मन काका मिलन पावले जिज्ञासाती तैसीच राहिली स्वप्नवृत्ती वृत्ती तात्काळ मावळली काकाजीने बुद्धी चालविली बाबा वदली ते कोण असतील बाबा त्र्यंबकेश्वर काकाजी मनी हाच निर्धार निघाले घेतले दर्शन सत्वर राहीना अस्थिरता का मनाची काकाजीने दहा दिवस त्रम्बकेश्वरी केलावास, अखेर राहिला उदास, मनोल्लास लाधेना। जाइना मनाची दुश्चित्तता शमेना तयाची चंचलता, दिवसे दिवस वाढे उद्विग्नता, निघाला मागुता काकाजी। नित्य प्रातस्नान करि। रुद्रावर्तनलिङ्गावरी सन्ततधार अभिषेक धरी परि अन्तरि अस्थिर पुनश्च जाऊनि देवी द्वारि वदेका धाडिले त्र्यम्बकेश्वरि आता तरि मज स्थिरकरी यायेरी नकोगे एणे परि अतिकाकुळति धावा करी तो देवी प्रति देवीत्या दर्शन देराती वदे दृष्टांती तयाते मणे मिजे बाबा वदते ते शिरडीचे साई समर्थ त्रंबकेश्वरी गमन किमर्थ केले का निरर्थक कळीना कोठे शिरडी कैसे जावे बाबा हे ना आपणा ठावे आता हे जाणे कसे घडावे नकळे भावे कैसे की, परी जो संत कैसेकी परिजो सन्तचरणिरथ हेत, संत चिकाय परी अनन्त सदिच्छापुरवीत पुरवीत तयाची, जो जो संत तो तो अनंत नसे लवलेश उभयात किंबहुना उभयमानने हे चिद्वैत संता अद्वैत अनंती चालून जाईना संत दर्शना पूर्वीन मनीची कामना ही तो केवळ अभिमानवल्गना अघटित घटना संतांची विना आलिया संतांच्या मना कोण जाईल तयांचे दर्शना आश्चर्यतयांच्या सत्ते विना पानहालेना वृक्षा जैसी जयाची दर्शनोत्कण्ठा जैसा भाव जैसी निष्ठा सानन्दानुभव पराकाष्ठा भक्तश्रेष्ठालाधते कैसे जावे साई दर्शना इकडे काकाजी सहि विवञ्चना तयांचा शोधित शोधितठिकाणा पातला पाहुणा शिरडीचा पाहुणा तरी काय सामान्य अवघ्या परी सजो बाबास मान्य जयाच्या प्रेमास तुळेना अन्य अधिकार ही धन्य जयाचा माधवराव नामाभिधान देशपांडेपणाचे वतन बाबांपाशी पण, चाले ना आन कवणाचे सदा सर्वदा प्रेमाचे भांडण अरे तुरेचे एकेरी भाषण पोटच्या पोरासम प्रेम विलक्षण पातला तत्क्षण वणीस जव जाहले दुखणे आईने देवीस घातले गारहाणे तुझ्या ओटीत घातले हे ताने तुझकडे बाळ बालमाजे बरे होता, चरणावरि न परी देवी स नवसिता लाधली आरामता बालास वैद्यकाय देवकाय कार्य उरकता विसर होय, विपत्कालीच नवसाची सय पावे फेडिता। कित्येक वर्षे महिने दिवस लोटले विसरल अन्ति माते अन्तसमयास माधवरावास विनविले। बहुता वर्षांचा हा फेडता आले हे दिवस बरविन दीर्घसूत्रता बहुवस दर्शनास देवि स्तनास खाण्डके पडून त्रासली असोस ओनिया बहु दुस्सह क्लेश आकी देवी स न वसले येते माते लोटाङ्गणि तरिसीलरियातना तुनि रौप्यस्तनद्वय तुजवरुनी, ओ वाळूनी वाहिण तोही नवस राहिला होता फेडू फेडू म्हणता म्हणता तोही आठवला मातेचा चित्ता देहावसानता समयास देवूनी बब्यासयाची ही आठवण फेडी न म्हणून घेूनी वचन माता होनिया निर्वासन गेली समर सोन हरिचरणी पुढे मग जाऊ जाऊ म्हणता दिवस महिने वर्षे लोटता माधवरावास जाहली विस्मरणता नवस फेडिता राहिले येणे परी वर्षे तीस होता काय घडले शिर्डीस ज्योतिषी एक करीत प्रवास त्याच स्थानास पातला ज्योतिर्विद्ये भूत भविष्य वर्तमान अनेक जिज्ञासु तृप्त वाहवा केशव केशवरावजी बुट्टी आदिकी बहुत वर्तवन सकला सन्तुष्टि उठाउी संपादिनी रावांचा कनिष्ठ भ्राता बापाजी आपुले भविष्य पुसता ज्योतिषी तो जाहला वर्तविता देवीची अप्रसन्नता तयावर म्हणे मातेने केलेले नवस तिच्या देहांताची समयास तिने तुझी आज्येष्ठ बंधूस फेडावयास आज्ञापिने तेन फेडिता आजवरी नडा देते देवी भारी माधवराव येता घरी बापाजी सारी कथी कथा माधवरावास आमंत्रून करविले दोन रौप्यस्तन घेऊन मशीदी घालुनी बाबास पुढे ठेऊनी दोनी स्तन वदते झाले बाबा लागून मनती घ्या फेडून ते नवस तूच आमची सप्तश्रृंगी तूच देवी लागी, ही घे वाचा दत्त देणगी घेउनी उगी राहावे बाबा वदती प्रत्युत्तरी जाउनी सप्तश्रृंगीचा मंदिरी वाहे तिची तीस चरणावरी स्तनेही साजिरी हस्ते पडता ऐसा बाबांचा आग्रह माधवरावांच्या मनाचाही ग्रह तैसाच होनी सोडिले गृह चाहला निग्रह दर्शनाचा घेतले बाबांचे दर्शन प्रार्थिले शुभ आशीर्वचन करोनी उदी प्रसाद ग्रहन, आले पहाते सप्त सप्तशृङ्गीस लागले कुलोपाध्याय शोधावयास सुदैवे काकाजीचेच चे गृहास अनायास प्राप्तते काकाजीचा उत्कण्ठापोटी शीघ्र वावी बाबांची भेटी तोच ही माधवरावांची गाठी हे काय गोठी सामान्य आपण कोण कोठील पुसता आले समजता काय त्या आनंदा पारावारता पडली उभयता मिठीच ऐसे ते दोघे प्रसन्न चित्त सायलीला गात गात पूर्ण होता नवस उपाध्ये निगत शिरडिते माधवरावान्सारखी सोबत ति लाधली ऐसी अकल्पित उपाध्ये बुवा भरित, मार्गलक्षित शिरडीता, नवसफिटता शीघ्रगति दोघे पातले शिरडी प्रति येताच साई दर्शना निगति परमप्रीतिसोत्कण्ठ आधि जैसी मनाची आवडी, तैशाच पावली निघाले तातडी, पातले काकाजी गोदे थडी, सन्निध पुजारी वंदी बाबांचे चरण नयनी स्नपन होनि दर्शन संपन्न चित्त प्रसन्न जाहले देवि दृष्टान्त दृष्टिदेखता ते बाबा समर्थ काकाजी यथार्थ पुरला मनोरथ तयांचा असो काकाजी सुखसंपन्न, सुखसम्पन्न दर्शनसेवेने चित्तप्रसन्न जाहलेखरे च निश्चिन्तमन कृपाघन वर्षणे हरपले मनाचे चंचलपण स्वये जहाले विस्मयापन्न आपणासची पुसती आपण काय विलक्षण ही नाही काही बदले वचन नाही प्रश्न समाधान नाही दिधले आशीर्वचन केवळ दर्शन सुखदायी माझी चंचल चित्तवृत्ती केवळ दर्शने पावली निवृत्ती लाधली अलौकिक सुख दर्शन महती यानाव साईपायि जडलि दृष्टि पडली परिसता गोष्टी गोष्टि पोटीन समाये उपाध्ये बुवा निज गेले शरणगे पावते झाले निज सुखासी विसरले वृत्तीसी पूर्विण ऐसे काकाजी बारा दिवस राहते झाले तै शिर्डीस हो निया सुस्थिर मानस सप्तशृंगीस परतले स्वप्नासही लागे काळ उषक काळ वा प्रात काळ तेव्हा जी पडती ती तीच सफळ स्वप्ने निर्फळ तदितर ऐसी सार्वत्रिक प्रसिद्धी परिया शिर्डीच्या स्वप्नांची सिद्धी पडोत ती कुठे आणि कधी भक्ता अबाधित अनुभव ये अर्थीची अल्पवार्ता, सादर करितो श्रोतया करिता कौतुक वाटेल परमचित्ता श्रवणोल्लासता वाढेल दोन प्रहरी एके दिवशी बाबा वदती दीक्षितांपाशी टांगा घेऊन जा रहा त्यासी खुशाल जाहले की दिवस बहुत भेटावयाची मनी आर्त, म्हणावे बाबांनी तुम्हा प्रत भेटी प्रित्यर्थ बोलाविले करून या आज्ञाभिवंदन दीक्षित गेले टांगा घेऊन खुशाल भाऊ भेटले तत्क्षण निवेदिले प्रयोजन आगमनाचे ऐकून या बाबांचा निरोप खुशाल भाऊस आश्चर्य अमूप म्हणती हाच उठलो घेऊन झोप झोपेत आज्ञापत हे चिमज आताच मी दुपारा जेवणी करीत असता आराम शयनी डोळ्यास डोळा लागता क्षणी बाबा ही स्वप्नी हेच वदत मनाले आताच शिरडी सचल माझी ही इच्छा जाहली प्रबळ करू काय घोडेन जवळ मुला कळवाया धाडिले मुलगा वेशीच्या बाहेर पडला तोच हा आपुला टांगा आला दीक्षित विनोदे म्हणती तयाला तदर्थच मजला आज्ञा पिले आता स्वये येत असला तर टांगा बाहेर आहे तयार मग ते शिर्डीस निर्भर निर्भर दीक्षितांबरोबर पातले तात्पर्य खुशाल भाऊ भेटले बाबांचे ही मनोरथ पुरले खुशाल भाऊ ही गहिवरले पाहून आली स बाबांच्या एकदा एक पंजाबी ब्राह्मण रामलाल नामाविधान मुम्बई मध्ये वसता जाण बाबानि स्वप्न दिल दिग्वायु रवि वरुणादिदेवता अनुग्रहाचिया सत्ता विषय ग्राहकता, जागरितता नाव विरमे जव सकल गण होई जाग्रत संस्कार प्रबोधन ग्राह्य ग्राहक रूपे स्फुरण असे हे लक्षण स्वप्नांचे त्याचे स्वप्न तो विलक्षण ठावेन बाबांचे रूप लक्षण पूर्वी कधी नाही दर्शन मजकडे येऊन जा म्हणत आकृतीवरून दिसले महंत परीन ठावे ते कोठे बसत रामलाल होऊन जागृत विचारा कुलित जाहला, जावे ऐसे वाटले मना पत्ता नाही ठाव ठिकाणा परी जो तयासी बोलावी दर्शना तयाची रचना तो जाणे मग तेच दिवशी दुपारी सहज रस्त्याने मारिता फेरी छबी एके दुकानावरी पाहूनी अंतरी चमकला स्वप्नी जे रूप दिसले तयाला तेच ते गमले रामलाला विचार पूस कराया लागला दुकानदाराला तात्काळ लक्ष लावून छबी पाहे कोण कोठील आहेत होहे कळता हा साई शिरडीत आहे स्वस्थ राहे रामलाल पुडी पत्ता पुढे लागला रामलाल शिर्डीस गेला बाबांची या निर्वाणकाला पर्यंत राहिला त्यापाशी आपुल्या भक्तांचे पुरवावे हेत, आणावे तयास दर्शनार्थ पुरवावे स्वार्थ वा परमार्थ हे चि मनोरथ बाबांचे ना तरी ते अवाप्त काम स्वये सर्वदा निष्काम निस्वार्थ निरहंकार निर्मम भक्त कामैक अवतार क्रोध जाचा घेन वारा द्वेषास जेथेन न लभे थारा डोला न देखे जो उदरम भरा साधु खरा तो समझावा सर्वाठाई प्रेम निस्वार्थ हाच जाचा परम पुरुषार्थ वेचीन धर्म विषया व्यतिरिक्त वाचा हि व्यर्थ पळभरी सारांश माझा धरुणी हात लिहवून घेता हे निज इंगित येथील म्हणवून हे माड अतिविनीत नित्य श्रोतया हेची विनवीत होऊन श्रद्धा भक्ती समन्वित साई सच्चरित परिसावे देने मनास होईल शांती, उपजेल व्यसन मग्ना उपरती, जडेल साई चरणी भक्ती, दायक। असो भवनिर्मुक्तिदायकोढिल अध्यायी आता, संन्यासी विजयानन्दाची कथा जयासमानस सरासी जाता, लाधली निर्मुक्तता निजपदी भक्तमानकर बालाराम तयाही तैसाच दिधला विश्राम तोच नूल कर मेघांचा काम पूर्वी प्रकाम साईनाथ व्याघ्रा सारखा प्राणी तया हि दिधला ठाव चरणी ऐसी अगाध साईंची करनी, श्रवणा पर्वणि महोत्सव स्वस्ति श्री संत सज्जन भक्त श्रीसन्तसज्जनप्रेरिते विरचिते, श्री साई समर्थ नवसादि कथा नवसादिकथाकथनं नाम श्री सद्गुरु श्रीसद्गुरुसाईनाथार्पणमस्तु शुभं भवतु